नमस्कार, मी पद्मा रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण हराभरा चिकन कसं करतात ते बघूया। त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं, चला तर मग बघूया। इथे आता आपल्याला मसाला रेडी करायचा आहे। त्यासाठी मी एक मोठा कांदा त्याचे काप करून घेतलेले आहे, 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिन्याचे पानं घेतलेले आहेत, साधारणतः अर्धी वाटी आहे, आणि एक टोमॅटो घेतलेला आहे। तर आता आपण हे सर्व मिश्रण याची पेस्ट करून घेऊया। सर्वप्रथम इथे मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्यातमध्ये तेल पण टाकलेलं आहे, 2 चम्मच मोठे टाकलेले आहे। तर आता आपण त्यामध्ये थोडी अर्धा चम्मच मोहरी टाकायची, मोहरी तडतडली की एक छोटा कांदा मी कापून घेतला तो टाकूया, त्याला छान परतून घ्यायचं। आता हा परतून झालेला आहे, त्यामध्ये एक तेजपान टाकायचं, कलमी टाकायची, 2 लवंगा आणि मिरी, आणि त्याला सुद्धा छान परतून घ्यायचं। आता आपण जी पेस्ट केली होती, हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि पुदिन्याचे पानं, तर ती पेस्ट टाकून घेऊया। आणि त्याला छान परतून घ्यायचं। छान तेलामध्ये त्याला होऊ द्यायचं, 5 मिनिटं छान परतून घ्यायचं। आता 5 मिनिटं हे परतून झालेलं आहे, त्यामध्ये आपण 1 चम्मच आलं लसूण पेस्ट टाकूया। फक्त 1 चम्मचच टाकायची, कारण की आपण अगोदर चिकनला लावलेलं आहे, त्याच्यामुळे 1 चम्मच टाकायची फक्त, आणि याला छान 5 मिनिटं परतून घ्यायचं। आता हे छान परतून झालेलं आहे। आता आपण यामध्ये जे मॅरिनेट केलं होतं चिकन ते टाकून घेऊया। हळूहळू टाकायचं, नाहीतर अंगावरती उडायचं। पूर्ण मसाला वगैरे त्यामध्ये टाकून द्यायचा तो। आता आपल्याला फार मसाले टाकायची जरूरत नाही आहे, कारण की आपण त्यामध्ये मॅरिनेट करतानाच टाकलेले होते, त्याच्यामुळे आता काही जरूरत नाही आहे। तर आता याला छान मिक्स करून घ्यायचं। छान असं मिक्स करून घ्यायचं आणि 10 मिनिटं त्याला होऊ द्यायचं। एक लीड झाकून म्हणजे लीड लावून ठेवायची आणि 10 मिनिटं छान होऊ द्यायचं त्याला, आणि त्यानंतर चेक करायचं। आता 10 मिनिटं झालेले आहे, आता आपण चेक करूया। फिरवून घेऊयाच, मस्त कलर तर खूपच सुरेख आला आहे। तर आता आपण थोडं पाणी टाकूया यामध्ये। जे मिक्सरच्या पॉटला होतं ना, त्याचंच पाणी केलं मी, आणि ते टाकते आहे, आणि याला मिक्स करून घ्यायचं छान।
आणि आणखी 10 ते 15 मिनटं होऊ द्यायचं. मध्ये मध्ये चेक करायचा. आता 10 मिनटं झालेले आहे. आता आपण चेक करूया. खूप सुरेख कलर आलेला आहे आणि सेंटसुद्धा सुटलेला आहे आणि पीसेस तर खूप छान दिसते आहे, कारण की ग्रीन कलरचं शेड आलेला आहे त्यामध्ये. आणि ही भाजी आपली रेडी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि एका प्लेटमध्ये सर्व करूया. अशा प्रकारे ही हराभरा चिकन आपलं रेडी झालेलं आहे आणि खूप सुरेख दिसते आहे. कलर तर खूप छान आलेला आहे, ग्रीन कलर आलेला आहे छान. आणि ही या पद्धतीने मी ही केली आहे. तुम्ही पण करून बघा. आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा क्लिक करा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थँक्यू. बाय बाय. पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत.